शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे आणि पाऊस म्हटला की आपल्याला काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा होते। तर आज आपण कुरकुरीत अशी कांदा भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत। कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये इथे कांदा घालत आहे। तर इथे उभा कांदा जो आहे तो मी चिरून घेतलेला आहे। साधारणपणे मोठ्या आकाराचे 3 कांदे मी चिरून घेतलेले आहेत आणि हे बघा अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत। आता काय करायचं आहे, ह्यात आपण मीठ घालणार आहोत। चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यावर हे आपल्याला हाताने असं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, कांद्याचं पाणी जे आहे ते सुटेल। हे पहा अशा पद्धतीने चुरायचं आहे आणि हे चुरल्यानंतर आपण हे 5 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून देऊ। कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं आपण, साधारणपणे 5 मिनिटे झालेली आहेत आणि 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांद्याला आपलं पाणी सुटलेलं आहे बऱ्यापैकी। आता काय करायचं आहे, ह्याच्यात आपण बाकीचे मसाले घालणार आहोत। तर सर्वात आधी पाव चमचा इतकी हळद घालायची आहे, मिरची पावडर तर इथे एक छोटा चमचा मी घालते, तुम्हाला कितपत तिखट हवी असेल त्या प्रमाणात मिरची पावडर घालायची आहे। हिंग घालते छोटा पाव चमचा। त्यानंतर इथे ओवा घेतलेला आहे आणि तो ओवा मी हाताने अशा पद्धतीने थोडासा क्रश करून टाकणार आहे, म्हणजे ओव्याचा खूप छान फ्लेवर उतरेल। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात। सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत। आता आपण ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत। तर इथे मी 1 कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ह्यातलं अर्ध बेसन पीठ मी आत्ता घालत आहे। सर्व नाही घालणार, अर्ध घालणार आहे आणि गरज पडली तर आणखीन बेसन पीठ घालणार आहे। आपण ह्या भजीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, त्यामुळे मी अर्धच घालत आहे आणि त्यासोबतच इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे। कॉर्नफ्लॉवर आहे, ह्याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता किंवा मग कॉर्नफ्लॉवर घातलं तरीही चालेल। तर मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालत आहे आणि आपली भजी जी आहे ती छान अशी कुरकुरीत होईल। आता हे सर्व हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने व्यवस्थित चुरत आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि हे चुरत असतानाच आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालणार आहोत। मी मगाशी कोथिंबीर घालायला विसरले होते, तर कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे। आपण जे पीठ घातलं होतं ते मिक्स करून झालेलं आहे, पण अजून हे भरपूर ओलसर आहे, अजून ह्याच्यात पीठ बसेल, तर आपण आणखीन पीठ घालणार आहोत। तर मी इथे चमच्याने 2 चमचे इतकं बेसन पीठ घालत आहे, लागलं तर पुन्हा घालायचं आहे। तर इथे आपलं भजीचं मिश्रण जे आहे ते बनवून तयार आहे। हे पहा अशा पद्धतीचं, हे इतपतच आपल्याला पीठ घालायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घालू नका नाहीतर कोरडं होईल। आणि हे पहा ह्यातलं एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे आपण 1 कप घेतलं होतं तर त्यातलं पाव कप इतकं शिल्लक राहिलेलं आहे। आता इथे पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे बेसन पीठ तुम्ही कुठलं वापरता त्याच्यावर पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं। त्यामुळे तुम्ही ह्या मिश्रणाचे हे बघा अशा पद्धतीने करायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित आपल्याला ह्याचे भजी जे आहेत ते तेलामध्ये सोडता आले पाहिजेत अशा पद्धतीचं। तर हे तयार आहे, आपण भजी करून घेऊयात। आता इथे गॅसवर एका कढईमध्ये आपण भजीसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल हे छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये भजी सोडणार आहोत। तर इथे हे पहा अशा पद्धतीने, काही विशेष आकार वगैरे देण्याची गरज नाही, नुसती अशी सोडायची आहे भजी। गॅस जो आहे तो मध्यम आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत। छान असा गोल्डन ब्राउन रंग येईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत। तर इथे पाहू शकता भजीला छान असा गोल्डन कलर आलेला आहे अशा पद्धतीने। आता आपण ही भजी काढून घेणार आहोत। मस्त रंग आलेला आहे आणि छान अशी कुरकुरीत भजी झालेली आहे आपली, काढून घेऊयात।
आणि अशाच पद्धतीने सर्व भजी जे आहेत ते आपण बनवून घेणार आहोत। तर इथेही आपली मस्त अशी गरमागरम कांदा भजी जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेली आहे आणि अजिबात तेलकट नाही, हे पाहू शकता अजिबात तेलकट नाही आणि त्याचबरोबर कुरकुरीत अशी झालेली आहे। ह्यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, सोडा अजिबात घातलेला नाही, तरीही बेस्ट अशी ही कांदा भजी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।